समितीच्या वतीने आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्याचे निवेदन जिल्हाधिकारी एस बी बोम्मनळी यांना सादर करण्यात आले. होळी आणि रंगपंचमी या निमित्ताने होणाऱ्या गैरप्रकारांवर आळा घालणे आणि महिला सुरक्षेसाठी सहकार्य. दुसरी मागणी म्हणजे हिंदुस्थान युनिलिव्हर या विदेशी आस्थापनाच्या उत्पादनांच्या विज्ञापनातून सातत्याने जाणीवपूर्वक हिंदूंचा अपमान केला जात आहे. याबद्दल या आस्थापनावर त्वरित कारवाई करण्याविषयी निवेदन सादर करण्यात आले. 150 वर्षांहून अधिक काळ पारतंत्र्यात असलेल्या भारताला सहस्त्रो क्रांतिकारकांनी दिलेल्या लढ्यामुळे आणि त्यांच्या हौतात्म्यामुळे वर्ष 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळाले. यानंतर भारतातील इंग्रजी सत्ता गेली असली तरी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या वरदहस्ताने अनेक विदेशी कंपन्यांना भारतात आश्रय कायम राहिला. वरील कारणास्तव सार्वजनिक ठिकाणी रंग खेळणे, मार्गस्थ आणि स्त्रिया यावर फुगे मारणे, मद्यपान धूम्रपान करणे आणि पार्ट्या करणे यास प्रतिबंध करण्यात यावा. अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आरोग्याला घातक तसेच प्रतिबंधित रासायनिक रंगाची विक्री करणाऱ्यावर आणि बळजोरीने रंग फासून फुगे मारणाऱ्यांवर कठोर कारवाई करून हे गैरप्रकार थांबवावेत. तसेच पोलिसांच्या वतीने गस्ती पथके सिद्ध करणे, विशेषत महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या काळात सतर्क राहणे, अपप्रकार करणाऱ्या तरुणांना त्वरित ताब्यात घेणे यासह प्रबोधनपर हस्तपत्रकांचे वितरण करणे, सामाजिक संस्थांच्या सहाय्याने जनजागृती करणाऱ्या चळवळी राबवणे आदी उपाययोजना कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे आपल्याकडे करत आले. हिंदू जनजागृती समितीतर्फे गजानन कारेकर आणि श्री सुधीर हेरेकर. आज आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासंदर्भात आलो होतो. निवेदनाचा जो विषय आहे तर तो हिंदू धर्माशी संबंधित आहे. जो काही म्हणजे हिंदू आता 20 तारखेला जी होळी साजरी केली जाणार आहे, हिंदूंचा एक पवित्र सण आहे. परंतु ह्या पवित्र सणाचं धर्मशिक्षण समाजाला नसल्यामुळे अनेक प्रकारचे गैरप्रकारे हे होळीच्या माध्यमातून होतात. म्हणजे मोठमोठ्या मेट्रो सिटीचं जर उदाहरण घेतलं तर घाणेरड्या पाण्याचे फुगे मारणं, तशा पद्धतीची कुठली तरी विकृती बेळगावसारख्या जिल्ह्यामध्ये पण निर्माण व्हायला लागले. ह्याच माध्यमातून महिलांची मोठ्या प्रमाणात छेड काढली जाते. डॉल्बीच्या माध्यमातून विकृत स्वरूपात नग्न डान्स करणं वगैरे अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केले जातात. तर या माध्यमातून हे जे काही गैरप्रकार होत आहेत तर प्रशासनांना हे गैरप्रकार होऊ नयेत अशा पद्धतीचं सहकार्य करावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही इथं दिलं आहे. अशा या मागण्यांसह यावेळी सदानंद मासेकर, सुधीर हेरेकर, गजानन कारेकर व इतर उपस्थित होते.